ते चर्चमधील त्या भागात जातात जिथे खूप सारे पुस्तकं होती, पण सगळी पुस्तके बॅन करण्यात आलेली होती. चर्चने ती पुस्तके प्रतिबंधित केलेली होती. पण त्यातील काही पुस्तके वाचल्यानंतर ब्रुनो स्वतःला आवरू शकले नाही. त्यांना ती पुस्तके वाचण्याची जणू लतच लागली होती. ते रोज सगळ्यांपासून लपत त्या खोलीत जायचे आणि पुस्तके वाचायचे. ती पुस्तके खूप इंटरेस्टिंग होती. त्यातील एक पुस्तक असं होतं, 1500 वर्षाआधी कुठल्या तरी रोमनने लिहिलेलं. त्या पुस्तकामध्ये अनंत ब्रह्मांडाची कल्पना करण्यात आलेली होती. जसं त्यात लिहिलेलं होतं की जिथपर्यंत तुम्ही सृष्टीची इमॅजिनेशन करत आहे तिथे उभा राहून, म्हणजे त्या कोपऱ्यावर उभे राहून तुम्ही एक धनुष्याने बाण मारा. तो बाण सरळ जात राहील आणि कुठेतरी जाऊन तो बाण लागेल. आता तो पॉइंट तो आहे जिथे उभं राहून तुम्हाला दुसरा बाण मारायचा आहे. दुसरा बाण सरळ जात राहील. हा बाण जसा जसा समोर जातोय तशी तशी तुमचं जे मत होतं की सृष्टी या लिमिट पर्यंतच मर्यादित आहे, तो गैरसमज दूर होत आहे. म्हणजे आतापर्यंत जे विचार करत होतो किंवा ऐकत आलेलो आहे ते सगळं खोटं होतं. आणि ही गोष्ट ब्रुनोंच्या विचारांशी जुळत होती. परंतु त्याच वेळेस चर्चमधील दुसरे लोक ब्रुनोला हे पाप करत असताना बघतात. हो, पाप. ही सगळी पुस्तके बॅन करण्यात आलेली होती कारण ही पुस्तके बायबलच्या विरोधात होती. ही पुस्तके वाचणं म्हणजे खरंच त्या काळात खूप मोठं पाप होतं. दुसऱ्या दिवशी ब्रुनो यांनी सगळ्यांसमोर एक स्टेटमेंट दिलं. त्या दिवशी सगळे लोक शांत बसलेली होती. ब्रुनो उभे राहिले आणि म्हणाले, I speak the truth as I see it. The earth revolves around the sun and the universe is infinite. हे विश्व अनंत आहे. सृष्टीचा केंद्र आपण नाही. हे सगळे तारे म्हणजे दुसरे सूर्य आहेत आणि त्या ताऱ्यांच्या भोवती खूप सारे ग्रह फिरत आहेत आणि इतर ग्रहांवर सुद्धा जीवसृष्टी असू शकते. क्षणातच चर्चमध्ये कुजबूज सुरू झाली. एक पाद्री उठला. You preach heresy against the Holy Church. You defy the word of God. Burn the heretic. He must recant. हे देवाच्या शब्दाच्या विरोधात आहे. दुसरा ओरडतो, तू लोकांना चुकीच्या मार्गावर नेत आहेस. ब्रुनो शांत होते. ते म्हणाले, मी फक्त सत्य बोलतोय. देवाचं निर्माण इतकं छोटं असू शकत नाही. पण लोकांचा राग खूप वाढत होता. हा अधर्मी आहे, याला थांबवा. चर्चने मग निर्णय दिला. ब्रुनोला अटक करण्यात आली. त्यांना सांगण्यात आलं, तुमचे विचार मागे घ्या, नाहीतर मृत्यू. ब्रुनोने नकार दिला. ते म्हणाले, सत्य कधीच बदलत नाही. आणि मग 1600 साली रोमनमध्ये ब्रुनोंना जिवंत जाळण्यात आलं. आता एक प्रश्न येतो, ब्रुनो हे अधर्मी होते का? ब्रुनो हे नास्तिक होते का? का हे विज्ञानप्रेमी होते? ही गोष्ट आहे 1600व्या शतकातली. बघा, आपण मानतो की दोन मेंटॅलिटीचे लोक असतात. एक विज्ञानावर विश्वास ठेवतात आणि दुसरे धर्मावर विश्वास ठेवतात. बरोबर ना? तर मग आईन्स्टाईन सारखा एवढा मोठा शास्त्रज्ञ ज्यांनी पूर्ण आयुष्य विज्ञानासाठी अर्पण केलं, हा तोच व्यक्ती आहे जो प्रत्येक इंजिनियरची रात्रीची झोप खराब करतो. हा व्यक्ती असं म्हणू शकतो, सायन्स विदाउट स्पिरिच्युअलिटी इज ब्लाइंड अँड स्पिरिच्युअलिटी विदाउट सायन्स इज लॅम्प. याचा अर्थ होतो, अध्यात्माशिवाय विज्ञान आंधळं आहे आणि विज्ञानाशिवाय अध्यात्म लंगडं आहे. अध्यात्म म्हणजे तर धार्मिक आणि त्याच्या विरोधी शब्द आहे विज्ञान. तर मग एवढा बुद्धिमान व्यक्ती असं स्टेटमेंट कसं देऊ शकतो बरं? चला तर मग याच कन्फ्युजन सोबत आपला आजचा व्हिडिओ सुरू करूया. हा मुद्दा आपल्या रोजच्या जीवनातला आहे, म्हणून हे आपल्याला समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. या व्हिडिओ जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूचे बेल नोटिफिकेशन ऑन करून घ्या, जेणेकरून भविष्यात येणारा व्हिडिओ सर्वात पहिले तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळेल. आजचा विषय फक्त आपलं ज्ञान वाढवण्यासाठी नाही, आपल्या जगण्याची पद्धत बदलू शकतं. सुरुवात करूया एका छोट्या प्रश्नापासून.
घरात ऍक्सिडेंटली दिवा विझला तर आपण लगेच अपशकुन झालं असं म्हणतो. आणि असे सीन तुम्हाला खूप साऱ्या मूवीमध्ये आणि सिरियलमध्ये बघायला भेटले असतील. पण त्याचे उलट वाढदिवसाच्या दिवशी केकवर लावलेल्या मेणबत्त्या आपण आनंदाने विझवतो आणि यावर सगळे लोक टाळ्या सुद्धा वाजवतात. आता या ठिकाणी प्रश्न येतो, दिवा विझणं अपशकुन आहे तर मेणबत्ती विझणं अपशकुन का नाही? हा मतभेद आपल्याला काहीतरी सांगतोय. आपल्या आयुष्यात अनेक गोष्टी आपण परंपरा म्हणून स्वीकारतो, पण त्यामागचे कारण काय आहे हे शोधत नाही. आणि यालाच म्हणतात सायंटिफिक टेम्पर. सायंटिफिक टेम्पर म्हणजे वैज्ञानिक दृष्टिकोन. हा विषय फक्त शास्त्रज्ञांसाठी नाही, हा विषय आहे प्रत्येक सामान्य माणसासाठी. कारण वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणजे जगाला डोळे उघडून बघण्याची एक पद्धत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बेसिक प्रश्नांचे उत्तर शोधण्याचा प्रयत्न करू आणि समजून घेण्याचा प्रयत्न करू. वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणजे नेमकं काय? श्रद्धा आणि विज्ञान एकत्र राहू शकतात का? अंधश्रद्धा कशी जन्माला येते? आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न, आज भारताला सायंटिफिक टेम्परची सर्वात जास्त गरज का आहे? आपण अनेकदा विज्ञानाचा अर्थ चुकीचा घेतो. लोकांना वाटतं विज्ञान म्हणजे फक्त प्रयोगशाळा, गणित, सूत्र आणि अवघड भाषा. पण वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणजे कोणतीही गोष्ट आहे तशी न मान्य करता प्रश्न विचारणे. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी या शब्दाला भारतात लोकप्रिय बनवलं. आता आपण पहिले समजून घेऊया टेम्पर म्हणजे नेमकं काय. टेम्पर म्हणजे स्वभाव, आपली मानसिकता, आपली विचार करण्याची पद्धत. म्हणजे जेव्हा विज्ञान फक्त पुस्तकात राहत नाही तर ते आपल्या स्वभावाचा भाग बनतं, तेव्हा त्याला म्हणतो सायंटिफिक टेम्पर. आपण काय समजतो? सायन्स म्हणजे फक्त बॅचलर ऑफ सायन्स केलेला माणूस, फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ केलेला विद्यार्थी, डॉक्टर किंवा इंजिनियर. आपण म्हणतो हा सायन्सचा आहे. पण खरं सांगायला गेलं तर सायन्स हा फक्त विषय नाही. सायन्स म्हणजे एक पद्धत आहे, एक विचार करण्याची स्टाईल. पश्चिमेकडे हळूहळू लोकांना हे कळत गेलं की सायन्स म्हणजे सब्जेक्ट नाही, सायन्स म्हणजे एक मेथड आहे. जर तुम्ही या पद्धतीने कोणताही विषय समजून घेतला तर तो विषय सुद्धा सायन्स होतो. म्हणूनच आपण म्हणतो ना पॉलिटिकल सायन्स, सोशल सायन्स, होम सायन्स. कारण विषय वेगळा वेगळा असतो पण विचार करण्याची पद्धत वैज्ञानिक असते. आता सायंटिफिक मेथड म्हणजे काय? सायंटिफिक मेथड म्हणजे तुम्ही कोणतीही गोष्ट पाहिली तर लगेच मान्य करायचं नाही. पहिले प्रश्न विचारायचा, समस्या काय आहे हे समजून घ्यायचं, मग निरीक्षण करायचं, प्रयोग करायचा, पुरावे गोळा करायचे आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या मनात आधीच ठरवलेली मत त्यावर लादायचे नाही. आपण स्वतःला विचारायचं खरं काय आहे आणि रिसर्च करून जो निष्कर्ष येईल तो प्रामाणिकपणे स्वीकारायचा. जो निष्कर्ष लागणार नाही तो सोडून द्यायचा. पण अजून एक खूप मोठी गोष्ट, सायन्सचा माणूस कधीच असं म्हणत नाही की हेच अंतिम सत्य आहे. सायन्स नेहमी म्हणतं आजपर्यंतचे पुरावे असं सांगतात, पण उद्या नवीन पुरावा आला तर तो बदलू शकतो. आईन्स्टाईन सारखा महान शास्त्रज्ञ सुद्धा काही गोष्टीमध्ये चुकीचा ठरला. त्यांना वाटायचं क्वांटम फिजिक्समध्ये रँडमनेस नसावी, पण नंतर सिद्ध झालं की रँडमनेस असू शकते. ॲरिस्टॉटल म्हणायचे की जड वस्तू या हलक्या वस्तूपेक्षा लवकर खाली पडतात, पण नंतर न्यूटनने सिद्ध करून दाखवलं की दोन्हीही पदार्थ एक सोबतच खाली पडतात. म्हणजे काय तर जगातल्या सर्वात मोठा माणूस सुद्धा चुकीचा ठरू शकतो. ही नम्रता असणे हा सायन्स टेम्परचा भाग आहे. सायन्स टेम्पर असलेला माणूस असा असतो, तो म्हणतो मी कोणतीही गोष्ट लगेच मानणार नाही, मी प्रश्न विचारणार. जर मला तांत्रिक उत्तर मिळालं तर मी स्वीकारणार, जर मला मिळालं नाही तर मी थांबणार, रिसर्च करणार आणि काही गोष्टीचं उत्तर मिळतच नसेल तर त्या गोष्टींना ना खोटं मानणार ना खरं मानणार, त्यांना ब्रॅकेटमध्ये ठेवणार, वाट बघणार आणि फक्त त्याच गोष्टींना सत्य मानणार ज्या अनुभवाच्या आधारावर आहेत, तक्राराच्या आधारावर आहेत, पुराव्याच्या आधारावर आहेत. आणि त्यानंतर सुद्धा मनात एक गोष्ट ठेवणार, मी चुकीचा असू शकतो. उद्या कोणी सिद्ध केलं की मी चुकतोय
तर मी प्रामाणिकपणे याला स्वीकार करणार. ज्यांचा स्वभाव असा असतो त्यांची विचार करण्याची पद्धत अशी असते. त्याच्यामध्ये सायन्स टेम्पर असतो. आणि खरं सांगायला गेलं तर समजूतदार माणूस असाच असतो जो सायन्स टेम्परच्या जवळ असतो. आता तुम्हाला एक धक्का देणारी गोष्ट सांगतो. आपल्या भारतीय संविधानात आर्टिकल 51A मध्ये लिहिलेलं आहे की वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित करणे हे प्रत्येक नागरिकाची मूलभूत कर्तव्य आहे. हो, हे फक्त चांगली गोष्ट नाही, तर हे आपलं संविधानानुसार कर्तव्य आहे. आणि याचा विचार आपल्या संविधान लिहित असताना खूप खोलात करण्यात आलेला होता. आणि म्हणूनच हे आपल्या भारतीय नागरिकाचे मूलभूत कर्तव्यापैकी एक आहे. याला दुसऱ्या पद्धतीने आपण असंही म्हणू शकतो की जे आपलं राष्ट्रप्रेम आहे, जसं आपण राष्ट्रगीत चालू असताना उभे राहतो, देशाबद्दलच्या घोषणा देतो आणि आपल्या भारतीय लोकांची मदत करतो, यातून आपलं राष्ट्रप्रेम दिसतं. तर तशाच पद्धतीने देशाला विचाराने पुढे नेणे हे खऱ्या अर्थाने राष्ट्रप्रेमच आहे. पण इथे एक मोठा गैरसमज पण आहे. लोक म्हणतात सायंटिफिक टेम्पर म्हणजे नास्तिकता, पण हे पूर्ण सत्य नाही. पण इथे एक मोठा गैरसमज आहे. लोक म्हणतात सायंटिफिक टेम्पर म्हणजे नास्तिकता, पण हे पूर्ण सत्य नाही. विज्ञान आणि श्रद्धा एकत्र राहू शकतात. जसं की आता बघा, मॅक्स प्लँक असे म्हणतात की धर्म आणि विज्ञान हे दोन्ही मिळून संशय आणि अंधाराविरुद्ध लढतात. कार्ल सॅगन म्हणतात की विज्ञान आणि अध्यात्म विरोधी नाहीत, विज्ञान हेच अध्यात्माचा मोठा सोर्स आहे. आयझॅक न्यूटन म्हणतात हे सुंदर विश्व एक बुद्धिमान आणि शक्तिशाली परमात्म्यामुळेच अस्तित्वात आलेला आहे. अल्बर्ट आइन्स्टाईन म्हणतात दैविक शक्ती विश्वाला नुसत्या योगायोगावर सोडत नाही. आणि एक गॅलिलिओचं कोट तर खूप इंटरेस्टिंग आहे. गणित ही भाषा आहे ज्यातून देवाने हे विश्व लिहिलेलं आहे. विश्वास बसत नाही ना की हे सगळे कोट वैज्ञानिकांचे आहेत, कारण विज्ञानाचा उद्देश श्रद्धा संपवणं नाही. विज्ञानाचा उद्देश आहे आंधळा विश्वास संपवणं. आता प्रश्न येतो, अंधश्रद्धा म्हणजे नेमकं काय? अंधश्रद्धा म्हणजे असा विश्वास जो चुकीचा सिद्ध झालेला असून सुद्धा तो टिकून आहे. जसं की एक उदाहरण, काळी मांजर आडवी गेली तर अपशकुन होतो. पण विज्ञान विचारतं याचा पुरावा काय? जर मांजरीमुळे अपशकुन होत असेल तर मांजर अमेरिकेत गेल्यावर अपशकुन का होत नाही? हे प्रश्न विचारणं म्हणजे सायंटिफिक टेम्पर. आता एक अजून इंटरेस्टिंग गोष्ट, भूत दिसणं, अंगात येणं किंवा बाहेरच्या शक्तीचा अनुभव होणं, या गोष्टीचं विज्ञानात उत्तर आहे न्यूरोसायन्स. न्यूरोसायन्स सांगतं आपल्या मेंदूत पार्लिटल लॉब्स जेव्हा कमी सक्रिय होतात तेव्हा माणसाला स्वतःचं अस्तित्व अस्पष्ट वाटू लागतं. त्याला असं वाटू लागतं की कोणीतरी त्याला नियंत्रित करतंय. म्हणजे या अनेक अनुभवांचा संबंध मेंदूशी आहे, भूतांशी नाही. आता प्रश्न येतो, सायंटिफिक टेम्पर वाढवायचं तरी कसं? कारण फक्त बोलून काही होत नाही, हे आपल्या रोजच्या सवयीमध्ये आणावं लागेल. मी तुम्हाला अगदी सोप्या भाषेत 5 मार्ग सांगतो. पहिला मार्ग, आपली क्युरियोसिटी जिवंत ठेवा. आपण लहान असताना किती प्रश्न विचारायचो, हे असं का, ते तसं का, आकाश निळाच का आहे, हे असंच का आहे, ते तसंच का आहे. पण मोठं झाल्यावर आपण प्रश्न विचारणं बंद करतो आणि सगळं जसं चालतंय तसं स्वीकारतो. पण वैज्ञानिक विचार इथेच सुरू होतो, प्रश्न विचारण्यापासून. पोळी फुगते का? देवाला प्रदक्षिणा घड्याळीच्या काट्यासारखेच का मारावेत? आपण नदीला माता म्हणतो तर तिलाच घाण का करतो? प्रश्न विचारणं म्हणजे उद्धटपणा नाही, प्रश्न विचारणं म्हणजे जागरूक मेंदू. दुसरा मार्ग, आकड्यांवर विश्वास ठेवा, अंदाजावर नाही. आपण कितीतरी वेळेस ऐकलंय की हा मुहूर्त खूप चांगला आहे, पण मग घटस्फोट का वाढत आहेत? मग प्रश्न पडतो ना, फक्त मुहूर्तानेच आयुष्य ठरतं का? जयंत नारळीकर यांनी ज्योतिषशास्त्रावर एक प्रयोग केला. त्यांनी त्यांच्या ज्योतिषांच्या यशाचे पर्सेंटेज काढले आणि तुम्हाला माहिती आहे ते 50% पेक्षा पण कमी निघाले. एक गोष्ट लक्षात घ्या, इन्शुरन्स कंपन्या किंवा फायनान्स कंपन्या ह्या तुम्हाला तुमच्या कुंडली बघून डिस्बर्समेंट देत नाही, त्या डेटा पाहतात. कारण जग वास्तविकतेवर चालतं.
कल्पनेवर नाही. आता तिसरा मार्ग, चुकीच्या प्रथांना हो म्हणू नका. समाजात अनेक गोष्टी फक्त सवयीनेच चालतात. लोक म्हणतात हेल्मेट नको, केस खराब होतात. पण अपघात झाल्यावर डोकं वाचण्याचं कारण हे हेल्मेटच असतं. लोक म्हणतात लैंगिक शिक्षण नको, पण गैरसमज, अत्याचार, चुकीचे विचार का वाढत आहेत? सायंटिफिक टेम्पर म्हणजे लोकांना आवडेल ते नाही, तर लोकांना गरजेचे आहे ते सत्य सांगण्याची हिंमत. आता चौथा मार्ग, धर्म समजून घ्या. धर्म हा भीतीने चालवू नका. धर्म म्हणजे फक्त कर्मकांड नाही, धर्म म्हणजे एक विचार. धर्म जर माणुसकी शिकवतो ना, तर तो विज्ञानाचा विरोध करत नाही. पण धर्म जर अंधश्रद्धा वाढवतोय, तर तो समाजाला मागे नेतो. देवावर विश्वास ठेवा, पण डोळे बंद करून नाही, डोळे उघडे ठेव. आता पाचवा आणि सगळ्यात मोठा मार्ग, जबाबदारी घ्या. सायंटिफिक टेम्पर म्हणजे फक्त प्रश्न विचारणं नाही, सायंटिफिक टेम्पर म्हणजे जबाबदारी. आपण गंगेला माता मानतो, पण त्याच नदीत प्लास्टिक टाकतो. ही श्रद्धा नाही, ही विसंगती आहे. पण आपण पर्यावरण, शिक्षण, आरोग्य, शहरी रचना वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिली तर संकट कमी होतील. तर हे आहेत सायंटिफिक टेम्परचे 5 सोपे मार्ग. प्रश्न विचारा, डेटा बघा, चुकीचा विरोध करा, धर्म समजून घ्या आणि जबाबदारी घ्या. यातून एक मजबूत समाज तयार होतो. आता तुम्ही मला कमेंट करून सांगा, तुम्ही यापैकी काय काय करता. आता शेवटी एक खूप कटू पण महत्वाची गोष्ट, आपण स्वतःला जगातला सर्वात महान देश मानतो. आपला इतिहास महान आहे, आपली संस्कृती महान आहे. पण एक प्रश्न, आपले लोक खरंच सुखी आहेत का? कारण एक रिपोर्ट आहे, वर्ल्ड हॅपीनेस इंडेक्स. या इंडेक्समध्ये जगातील लोक किती आनंदी आहे याचं माप केलं जातं. आणि यात भारत खूप मागे आहे. इतका मागे की तो कधी कधी नुकतंच युद्ध चालू असलेल्या देशापेक्षाही खाली दिसतो. हे ऐकून धक्का बसला ना? आपण इतका मोठा देश आहे, इतकी लोकसंख्या आहे, इतकी प्रगती, पण तरीही लोक आनंदी का नाही? कारण आनंद फक्त पैशाने येत नाही. कारण आनंद येतो चांगलं आरोग्य असेल तर, चांगलं शिक्षण असेल तर, स्वच्छ हवा असेल तर, सुरक्षितता असेल तर, आणि आयुष्यात स्थिरता असेल तर. पण आपण काय करतो? आपण अजूनही अनेक समस्यांकडे वैज्ञानिक नजरेने पाहतच नाही. आपल्या देशात आजही रुग्णालयात डॉक्टर नाही, शाळेंमध्ये शिक्षक नाही, शहरांमध्ये स्वच्छ पाणी नाही. पण आपण चर्चा करतो त्या झाडावर भूत आहे, त्या दिवशी बाहेर जाऊ नका, त्या बाबांनी सांगितलं म्हणून मंदिरात जाऊन असं असं करा. हे सगळं आपल्याला पुढे नेत नाही, हे आपल्याला मागे खेचतं. आपण गंगा नदीला माता म्हणतो, पण त्याच नदीत कचरा टाकतो. हे किती मोठं दुःख आहे. आई म्हणायचं आणि आईलाच घाण करायचं, ही श्रद्धा नाही, हे विचारांचा अभाव आहे. सायंटिफिक टेम्पर म्हणजे देशाला आनंदी बनवण्याचा एक मार्ग ठरू शकतो. जर आपण वैज्ञानिक दृष्टिकोन स्वीकारला तर आपण विचार करू लोकांना चांगलं आरोग्य कसं मिळेल, शिक्षण कसं सुधारेल, शहर सुरक्षित कशी होते, पर्यावरणात प्रदूषण कसं थांबेल. कारण खरं सांगायचं तर आपण भूतकाळाच्या गौरवात जगतो, पण वर्तमानाच्या समस्यांकडे डोळे बंद करतोय. आणि म्हणूनच लोक आतून थकलेले आहेत, तणाव आहे आणि आनंदी नाहीत. सायंटिफिक टेम्पर म्हणजे भावना संपवणं नाही, सायंटिफिक टेम्पर म्हणजे भावनांना दिशा देणं. देशावर प्रेम म्हणजे फक्त घोषणा नाही, देशातील लोक सुखी होतील असं काम करणं. जर भारताला खरंच महान बनवायचं असेल ना, तर भारताला विचारांनी महान बनवायला पाहिजे. आणि याची सुरुवात आपण आपल्या घरापासून करूयात, आपल्या प्रश्नांपासून करूयात आणि आपल्या वैज्ञानिक दृष्टिकोनापासून करूयात. तुम्हाला काय वाटतं? भारत सुखी देश बनण्यासाठी सर्वात आधी काय बदलायला हवं? कमेंट करून नक्की सांगा. आणि आजपासून एक सवय लावा, प्रश्न विचारा, पुरावे शोधा, विचार बदला आणि देशाला विचारांनी पुढे न्या. कारण सायंटिफिक टेम्पर हीच खरी आधुनिक भारताची ओळख आहे. तुम्हाला या विषयावर काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ विचार करायला लावणारा वाटला असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीमध्ये शेअर करा
आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आता लगेच करून घ्या. आणि अजून एक गोष्ट, धार्मिक गोष्टीवर काही अधर्मीयांनी खूप मोठा हल्ला केलेला आहे. या संदर्भाचा व्हिडिओ तुम्हाला इथं बघायला भेटत असेल. जय हिंद, धन्यवाद.